सर्व घेतली भाजी. हां काय रे वेटिंग करते कसली भाजीवाला येतोय. दिल दाखवतो दिल दिल घाण झाली घाण झाली घाण झाली घाण झाली घाण झाली. इकडे लोलायचं तुला घाणीत. आणि आमची मम्मी भाजीवाल्याची वेटिंग करते ना. हा तो येतोय ना भाजीवाला. भाजी आहे ना. भाजीची गाडी आलेली आहे. आता मी भाजी घेते. आता तुम्हाला आम्ही दाखवतो की आमच्या स्टॉलमध्ये भाजीची गाडी आल्यावर आम्ही भाजी कशी घेतो. आता स्पेशली आमच्या भाजीवाल्याला बघा इकडे. त्याला मी तिकडून घेऊन आलेलो आहे. आमचा स्पेशल भाजीवाला आहे. आता त्याच्याकडे किती व्हरायटीचे भाजी तुम्हाला दाखवतो बघा. आणि कसे कसे ते पण दाखवतो. सर्वात आधी भेंडी पाव किलो कैसे दिया. 15 और मैं किलो लूँगा तो 40. ठीक है. ककड़ी कैसा पाव किलो 20 रुपया. आधा किलो 30. तुला कोणती भाजी पाहिजे आज. कोणत्या कोणत्या. मकई कैसे आज भाव. और ये कैसा पाव है. 15. ये 20 का. और करेला कैसा किलो है. आमच्या भाजीवाल्याकडे आपण काय काय सुधारणा करायची. आपण भाजीवाल्याकडून ना पिशव्या नाही घ्यायच्या बरोबर ना. हां आणि बघा आमच्या भाजीवाल्याने मास्क पण घातला बघा. ठीक आहे. अभी काय मास्क तो नेहमीच घालतो. हाँ अब 1 किलो देते मेरे को. अगर पाव किलो लेता तो 15 का ना. वैसा 60 रुपये होता ना. 1 किलो 40 में दे रहा है ना. अर्धा किलो दे. नहीं 1 किलो घ्या. मी भेंडी फ्राय करायची 1 किलो दे. तुला भाज्या कोणकोणत्या पाहिजे अजून. मला अजून गवारीची पाहिजे होती पण गवारीची भाजी नाही. गवार नहीं लाया. नींबू कैसा दिया. 10 का 5. 10 का 5. 1 डजन कैसा. 1 से 1 डजन दे मेरे को. 10 का 5 20 का 1 डजन है ना. तेरा बास्केट किधर है. बास्केट और नीचे तू काय काढते. शिमला मिरची. शिमला मिर्च कैसे दिया. 20 का आधा. 20 रुपये आधा. किलो कैसे देगा. किलो 40 35. हाँ 35 किलो के 5 रुपये कमी झाले आपले अजून. अजून आहे. आणि भाजी फ्रेश आहे ती कशी ओळखायची तुला येते. हा चांगली आहे भाजी बघ. हिरवीगार आणि ते शिमला मिरची कडक असतात. चांगले असतात. फ्रेश आहेत ना सर्व. हा आज भाजी एकदम मस्त आहे. म्हणून त्याला मी घेऊन आलो. आज सर्व बघितलं ना त्याचा. सर्व फ्रेश होतं त्याच्याकडे. ये अपना तीसरा भाजी है ना. नींबू भी डाल दे इसमें. 4 चीज़ हो गया ना. तुम्हें घेऊन जा. थम तू घे. कधी लो. ये कैसे दिया. वो आधा किलो है ना. 15 पाव 1 किलो 60 होता है. तो 40 दे रहा है ना. किलो थैली में रुक. माल किधर से भरते तुम लोग. वाशी से. और तेरा गाड़ी कभी से कभी तक बेचता है तू. 9 से 2 जो अपना टाइम है गवर्नमेंट इसका BMC का.
परस भी कैसे किलो दिया 40? मग बरोबर आहे ना. भाज्या फ्रेश आहेत ना सर्व. भाज्या चांगले आहेत एकदम, आता ताजे भाज्या आहेत. लिंबू पण घेते. अद्रक आहे आपल्याकडे. अद्रक कसं आहे? अदरक 15 का 1 किलो 1 किलो 50 40. आता लास्ट टाइम ना आम्ही अद्रक घेतले होते ना मी 50 रुपये किलो होते ना. हां 40 आहे. आता यांनी 40 रुपये किलो दिलेत बघा. आणि अद्रक कधी कधी ना हे अद्रक कधी कधी ओळे पण असतात आणि सुके पण असतात. हे सुके आहेत बघा पूर्ण. नाही हे चांगले आहे. चांगले आहेत ना. 1 किलो घेते का 2 किलो? 1 किलो. नंतर ते आपण आलं कशाला घेतो? आलं लसणाची पेस्ट बनवायला ना. आलं लसणाची पेस्ट आणि त्यामध्ये आलं टाकायला. हां. भोपळा कैसे दिया? 1 किलो 30. मम्मी माणसं विचारतील की तुम्ही एवढी भाजीपाला घेता काय? का घेतो आपण? रोज भाज्या लागतात ना. हां, त्यानिमित्ताने आम्ही थोडे डिस्ट्रीब्यूट पण करणार आहे भाज्या बनवून, है ना. कारली कशी आहे? 20 रुपये अर्धा. अगर समझो पाव किलो लेगा तो कितने में देगा? 1 किलो 1 किलो 30. हे असं चालतं? ते तुटलेलं आहे. चालतं ना ते. हां 1 किलो 30. और अपना बैगन कैसा दिया? 1 किलो 30. आणि चांगले ओळखून कसे घ्यायचे ते? चांगले हिरवे गार घ्यायचे. ते चालेल एवढं हे लाईटवालं? हां चालतो. ते काय कापून जाईल थोडं. नाही तर एवढं कधी कधी मोठं पण नाही घ्यायचं, छोटे घ्यायचे मग. मीडियम आहे ना. कारलेले ते लवकर संपले येतात. हे तुटलेले नाही घ्यायचे, असे ना ते आतमध्ये लाल असतात. हे वाले नाही घ्यायचे. हां लाल असतात त्याच्यात. अर्धा किलो घेऊ का? नाही 1 किलो घे, आपल्याला फ्राय करायचे. और कड़ी पत्ता भी रखा है तूने? इधर टंगा के रखता है ना, सिग्नल जैसा लगा वो लगा. अरे वो अभी शो आ रहा है तेरे गाड़ी को. पाच पप्पू एवढे बरोबर नाही आहे. एवढे बाद जेवढे होतील तेवढे. 1 किलो. ये कितना हो रहा है देखिए. दे दे मी ते थोडेसे दे त्याच्यात. शिकलेले आहेत. हो गया ना. हाँ हाँ घे दे झाले. टोपल्यात दे. मम्मी हे सुरंग पाहिजे का? कैसे किलो है वो सुरंग? 15 का आधा किलो. दे, आधा दे दो मेरे को. बस होतं. थैलीमध्ये रुक, थैलीमध्ये. अर्धा किलो. भोपळा घेतला अर्धा किलो. घे. किलो है ना 30 दे. आधा किलो कैसा 20. 1 किलो 30. 1 किलो दे. पण मम्मी पण ज्यांना जास्त गरज नाही त्यांनी जास्त नाही घ्यायचं ना. हां जास्त गरज नाही त्यांनी नाही घ्यायची. आणि जास्त घेतल्यावर प्रॉफिट असतं ना. आपली त्या दिवशी भोपळ्याची रेसिपी गेली ना खाली. हां भोपळ्याचं सांबार बनवलेलं आहे. सांबार करते. हां बघ त्या भाजीवाल्यांना सवय झाली मग प्लास्टिकच्या पिशव्याला डायरेक्ट हात लावायची है ना. आणि हे शेंगा कसे ओळखायचे चांगले आणि कसे वाईट ओळखायचे कसे? त्याचे बिया बाहेर दिसतात ना असे गाठी गाठी. ते जून असतात. जून असतात का ते? हां ते बियावर गाठी गाठी नाही दिसायला पाहिजे, असे प्लेन दिसायला पाहिजे. असे प्लेन असले पाहिजे ना. असे प्लेन असले पाहिजे. हां प्लेन. हां ये किलो कैसे देगा? 60
कितना? 60. ये 50 नहीं होएगा? नहीं, हाँ 50 नहीं हो जाएगा। 1 किलो दिए थे अभी। सब ले लिया ना हमने? ककड़ी लिया ना? ककड़ी मिरच्या नको आहेत ना? मिरच्या हे वाले मिरची नको ते तिखट वाले. हाँ, और कड़ी पत्ता थोड़ा दे देना फ्री में. मम्मी बिचारे कढीपत्ता बोलेल की हे लोक फ्री कढीपत्ता फ्रीमध्येच असो कधी पण. हां कढीपत्ता वर मसाल्याबरोबर देतात का फ्री? फ्रीत ना. जल्दी नहीं है. दूधी कैसा दिया? 20 रुपये का दूधी. हाँ, मकई कैसे दिया? अभी 20 50 का. आतमध्ये चांगले असतील काय? 3 दे दे 20 का मेरे को. ये दिलो. आज कोथिंबीर महाग आहे पण. कोथिंबीर कशी आहे? काय आज गरज नाही ना? ना तेवढं सगळं घेतलंय तर घेऊया ना. नाही कोथिंबीर पाहिजे तुला? हा पाहिजे. नाही देईल ना कमी करून. नाही त्यालाच भाग पडते ना. 25 रुपये तो तेरे को ही गिर रहा है ना. घे 30ला घे. आपण पण नुकसान नाही करायचं की. आता ये सब दिखा झालं आपलं. हा झालं. अभी भाजी देख. हाँ सर्व भाज्या घेतल्या. भाजी अंदर देख लगाया देख. तेरा रेट देखना तो देख ले. ये आतमध्ये दिल. चल आतमध्ये. हा वांगी घे. ही आपण वापरत नाही ना पण. हे बघा अशी वांगी घ्यायची नाही. जरा हे झाली आहे ना, होल पडले. ही नको आहे. नाही आपण बघून घ्यायची. ते शोधून द्यायला देतात. हां हां पण ही पाहिजे आपल्याला. थोडी घेते अर्धा किलो. कैसा है किलो ये? कैसा किलो? चांगली चांगली आहेत का चांगली चांगली? काय घेतली भाजी? सर्व घेतली भाजी. सगळी घेतली भाजी. हां कोथिंबीर महाग आहे. बाकी सर्व स्वस्त आहे. माणसं मम्मी डायरेक्ट कोथिंबीर विचारलं असं वाटेल भाजीच महाग आहे ना. होय पिशवी ना खाली थोडी. नाही याच्यापासून घेते. पिशवी दे त्याला. ये आतमध्ये ते लाव भाज्या आणि मग त्याला रेट विचारूया पण. ये आजा. त्याच्या गाडीवर कोण नाही आहे. मम्मी कुठे चालली? थांब येते. हाँ पटकन बघ. भिंडी अभी भिंडी कैसे किलो दिया? 40 हो गया ना. ये कैसे दिया? ये 40. ये भी 40 दिया. 35. हाँ 40 पर 5 बाद में कम होगा. 80 हो गया. ये 20 का दिया ना. 100
100 ये कैसा दिया? 100 60 ये कितने रुपए किलो है? 60 60 रुपये नहीं 50 दिया ना, हाँ 50 150 हो गया। 150 ये कैसा किलो दिया? 30 150 130 180 हाँ 180 ये 20 का। हाँ 200 200 ये कैसा किलो दिया? 30 230 हाँ ये 40 230 270 ये कितने का दिया? 20 270 290 290 वो कैसा? 40 30 का नहीं 40 30 ना 290 320 320 ये कैसा? 30 3 30 25 नहीं नहीं हाँ 320 30 ना हाँ 350 350 ये 20 का दिया ना 370 करेला कैसा दिया? अकेला 30 370 400 ये 15 415 और उसमें से 5 काटने का था ना इसका 410 400 है ना बरोबर ना? हा बरोबर. म्हणजे आपण पण अजून एक मिनिट आता इथे बघा आपला भाजीवाल्याला मी असं तर येत नाही घरी पण आम्ही आज कसं ब्लॉग बनवायचा म्हणून त्याला घरी घेऊन आलो. त्यांनी ऑलरेडी सर्व किलो मागे ना सर्व कमी केलंय. आता टोटल झाले होते आणि त्याचे हा करतोच कमी. हा नेहमी. करतोच हा. हा मी आम- किती खूप वर्षापासून मी याच्याकडेच भाजी घेते. हा आमचे 410 रुपये झाले. आता टोटल आम्ही इकडे बसून सर्व बघा भाजी कमी सर्व करून पण कमी करून पण 410 मग त्याच्यामधले पण 400 देतो आपण. पण काय करायचं भाजीवाल्यांकडून जास्त पण कमी नाही करायचं कारण त्यांचं मार्जिन पण कधी कधी कमी असतं. सर्वच भाजीवाले कमवत नाही. नाही कमी. कोण कोण एकदम रिझनेबल रेटमध्ये देतात रेग्युलर कस्टमर बघून. आता ती कोथमिरची भाजी ह्याला 25लाच पडते है ना. आता तो आपल्याला कितीला देतोय? तो 30ला देतो. 5 रुपये तर आपण हे करून टाकायचं. तरी पण आता जर समजा अशी जास्त घेतली असेल मला वाटतं 500ची पण भाजी आहे ना. बरोबर. 500 550ची भाजी आहे ना. हा. आपल्याला ही 400ला पडली. आता मी त्याला 400 रुपये देतो. मग आपण परत बोलूया व्हिडिओमध्ये. ये लवकर. आणि दिल 500 मधले त्यांनी 100 रुपये दिलेले आहेत बघा. 400ची आम्ही भाजी घेतलेली आहे. आता एवढे सर्व भाजी कशाला मम्मी सांग? आता एवढे सगळे भाज्या तर आपल्याला लागतात ना. आणि आता आम्ही रोज काय जायचं, रोज आपण गेलो ना अर्धा किलो आणि पाव किलो आणणार. त्याच्यामध्ये काय फरक नाही पडत. आणि आता आम्ही कसं व्हेज कुर्मा भाजी व्हेज कोल्हापुरी भाजी आणि असे ज्याच्यात जास्त भाजीपाला लागणार आहे ना ते आयडिया करून ते प्लॅन करून आम्ही तशी भाजी बनवणार आहेत ना. हा. म्हणून आम्ही एवढे सर्व भाज्या घेतले. आणि असं आपण ना असं जरुरी नाही की एवढेच घेतले पाहिजे. किलो आणि घेतलं तर आपल्याला प्रॉफिट असतं. दिल बघा भाज्या बघायला आली आहे. आता दिल तर सर्व भाजीपाला बघणार आहे आपल्या भाजी किती घेतले आहेत काय काय तरी भाजीपाला नको बोलू. भाजी हां. आणि आपण काय म्हणतोय की सर्वच कधी कधी ना कोणकोणत्या भाज्या महाग असतात. आज कोथिंबीर खूप महाग होती पण आपल्याला कोथिंबीरची गरज होती. हा, म्हणून घेतली. हां जर अशा भाज्या महाग असतील तर आपण घ्यायचे नाही. हा. बरोबर ना. हो. तू का बोलत नाही वरती बघ. त्यांना सांग कसं ब्लॉग कसं भाजी घेतात हा, काय भाज्या करतात. अशी आणि मी आहे ना असे 4-4 दिवसाचे 8 दिवसासाठी मी एकदम भाज्या घेते. मग मला जरा ते स्वस्त देतात कमी पैसे करून. हां पण आपण 1 किलो असं घेतलं ना समजा अर्धा किलो घेतलं तरी 1 रुपया तर कमी करतातच. पण असे 1 किलो घेतला ना तर त्याच्यामध्ये खूप मार्जिन असते. म्हणजे चांगलाच भाव करून देतात आपल्याला. तरी पण एवढे नाही घ्यायचे. 8 दिवसाचे माझ्या हिशोबाने आपण 3-4 दिवसाचे घेऊन ठेवायचे. 5 दिवसाचे घेऊन ठेवायचे जास्तीत जास्त. आणि जमेल तर अर्धा किलो घेत जा. पाव किलो मध्ये काही ते लोक कमी नाही करू शकत. पाव किलो मध्ये अजिबात नाही कमी करू शकत. आता बघा 15 रुपये पाव ते म्हणतात आणि किलो 40ला देतात. म्हणजे 10 रुपये पाव झाला. पण तो 10 रुपये पाव तुम्हाला नाही देणार हा. कारण त्याला पण तर कमवायचं असतं. बरोबर म्हणून ते 15 रुपये पाव हां. विकतात. आता तो मला 40 रुपयाचे 15 रुपये 40 रुपयांनी विकतोय ना त्याला ते 30 रुपयांनी पडले असतील. हा म्हणून 40 रुपयांनी देतात आपल्याला. आपण असं स्मार्टली वर्क करू शकतो. भाज्या अशा घेऊ शकतो. आम्ही तर लॉटमध्ये घेतले. आम्ही असंच आणि घेतले. आता ते आहे ना साफ करून चांगले स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून आहे ना साफ करून थोडे पंख्याखाली सुकवून असे पाणी जाईपर्यंत मुरेपर्यंत पंख्याखाली सुकवून ते आपण फ्रीजमध्ये ठेवायचे व्यवस्थित. आणि असेच आपण ठेवले तर 2-3 दिवस बाहेर पण चांगले राहतात. हा फ्रीजमध्ये नाही ठेवले तर. आता मम्मी आता कसं मी झालंय शेवग्याचे शेंगा कशासाठी घेतले माहिती आहे मला आज मस्तपैकी म्हणजे आज नाही पण अशी मी कधीतरी बनवेन ना तर चांगली मसाला आलू म्हणजे चांगली दम आलू सारखी भाजी बनवतात ना मसाल्यावाली भेंडी मसाला तशी मी शेवग्या शेंगाची भाजी बनवणार आहे. आणि मी काय सांगतो त्या बघा काय झालंय एक मिनिट. भाज्यावाल्यांकडे आपलीच चुकी आहे. आपण त्यांच्याकडे पिशव्या घेऊन जात नाही म्हणून त्यांना पिशव्या बघा सारखं मला देत होता पण सारखं त्याचा हात पिशवीकडे जात होता. कारण त्याला सवय झाली. हा मी त्याला बोललोय की मी पिशवी घेणारच नाही आहे तरी त्याचा हात पिशवीकडे जात होतं. त्याच्यामुळे त्याचा एक कारण आपण पण आहे. ते लोक पण विकतात ते पण मान्य करतो पण त्याचं कारण आपण पण आहे ना. आपण पिशव्या नेत नाही घरात. हा आता बघा आपल्याला माहिती आहे सर्व भाजी पाहिजे आपल्याला तर आपण एक मोठी बॅग घ्यायची आणि तसं पण बघा घरी येऊन ना आपण ते पिशव्यांनी ना असं सेपरेट करतोच.
दिल बघा मधून मधून फिरते, मध्ये नाही भाज्यांना हात नाही लावत ती, पाय नाही लावत ती, अशी मधून मधून जाणार ती. परत चेक करते बरोबर आहे का. आपला मेन उद्देश काय बोलायचं मम्मी, की आपण पण असा पिशव्या घेऊन गेले पाहिजे. आणि मी तुम्हाला आता सांगतो माझा प्लॅन आहे की मी असे 200 पिशव्या मॅन्युफॅक्चर करणार आहे. त्याच्यात लिहिणार आहे सेव्ह एन्व्हायरमेंट. वाटलं तर शुभांगी गिर नाव टाकेल, नाही तर ते पण नाही टाकणार. पण मी 200 पिशव्या अशाच भाजीवाल्यांना, प्रत्येक भाजीवाल्यांना एका भाजीवाल्याला 5 देणार आहे मी. आता ह्याला 5 देणार आहे. असे प्रत्येक भाजीवाल्याला 5 देणार. आणि मी त्याला काय म्हणणार आहे, जे रेग्युलर आहेत ना तुझ्याकडे, रेग्युलर येणार आहे माझ्यासारखे, तर त्यांना 1 दे आणि त्यांना म्हणा की हीच पिशवी आण, बाकी पिशवी नका घेऊ. हे आपल्याला चांगलं वाटलं ना. बरोबर. म्हणजे त्या निमित्ताने बघा, सांगून तर कोण करत नाही कधी कधी. आपण असं स्टेप घेतलं, मला असं वाटतं की हीच पिशवी आणा आणि याच्यातूनच तुम्हाला भाजी मिळेल. आणि असं पण बोलायचं की ही पिशवी आणली ना तुम्हाला 10 रुपये सूट देणार मी. म्हणजे भाजीवाल्याला सांगायचं, त्या भाजीवाल्याला मी प्रत्येक भाजीवाल्याला 10 रुपये पण माझ्या खिशातून देईल. की असं बोलायचं त्यांना की जर तुम्ही आणाल ना तर 10 रुपये, पूर्ण भाजीमध्ये समजा 100 रुपयाची भाजी घेतली ना तर 10 रुपये सूट. बरोबर. त्याचा पण धंदा होतोय आणि आपला एन्व्हायरमेंट पण सेव्ह होतं. ही आयडिया कशी वाटली आणि तुमच्याकडे अजून काय वेगळी आयडिया असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अजून काय सांगायचं राहिलंय, जी भाजी स्वस्त असेल तीच घ्या. त्याला पण मी विचारलं की कोणती भाजी स्वस्त आहे सर्वात जास्त, मग त्यांनी सर्व सांगितलं आणि ऑलमोस्ट सर्व त्यांनी स्वस्तच दिलेले आहेत. 30 रुपये किलो म्हणजे मस्त त्यांनी भाव करून दिलाय. 30 रुपये 40 रुपये किलो म्हणजे स्वस्त आहे आत्ताच्या रेटमध्ये. प्रत्येक भाजीचा भाव 15 रुपये पाव, 20 रुपये पाव आहे. त्यांनी आपल्याला 10 रुपये पाव, 12 रुपये, 15 रुपये पाव अशा प्रकारे दिलेली आहे भाजी. कुठे रेअरली 20 रुपये किलो असणार, ते गावोगावी असतात माणसाकडे 20 रुपये. पण मुंबईच्या ठिकाणी असं अर्बन म्हणजे मेट्रो सिटीज मध्ये हे एवढी भाजी स्वस्त, म्हणजे ही स्वस्तच आहे भाजी, है ना. आणि खूपच मस्त. अजून तुला काय सांगायचंय? लिंबू पण छान. आणि ते बघा आपलं स्प्रे काम चालू आहे. भाज्या घेतली ना, याला काय म्हणायचं, तीर्थ म्हणायचं. अरे किती मारलं मम्मी, पंचामृत सगळीकडे चोळायला पाहिजे ना हाताला. एवढं काय आंघोळ करणार आहे का त्याचं? तुला पण देते. ते पडलं बघ खाली. आता भाज्यांना किती मेहनत आमची मम्मी ना कधी कधी लहान मुलांसारखीच करते कधी मम्मी आमची. नाही, असं चोळायला पाहिजे ना, चांगलं आहे बघ. असं नुसतं वासाला लावायचं. हे पकड जरा, एक पकड. एका माणसाने कसं घेतलेलं ना माहितीये, असं घेतलं हे बघा ना, पकड असं समोर, तू पण ब्लॉगिंग शिक जरा, दिसते आपण कॅमेरामध्ये. त्याने असं घेतलं असं, हे बघ. मी बोललो काय रे बाबा, तुला कोरोना होणारच नाही बोललो, लावू नको एवढं. नशीब तरी तोंडाला नाही लावलं ते, असं असं लावलं. खरं माझ्या समोर लावलं त्यांनी, असं घेतलं. आणि एक जोक पण बघितलं होतं, घेतलं तीर्थ, बापरे पियाला गेलेला तो. हा, तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? आणि तुम्हाला सांगतो, तो भाजीवाला असं येत नाही, त्याला मी बाहेर सेटिंग करून त्याला बोललो की मैं तेरे से ज़्यादा लेने वाला हूँ, तू मुझे व्हिडिओ भी बनाना है, तू आ. कारण बाहेर असलेलं ना मग ते जास्त गर्दी असते. आणि असं नका समजू मी त्याच्या बिझनेस टाईममध्ये घेऊन आलो. आता बरोबर 1 वाजले, 1 वाजता तो तिकडून घरी जातो. तो बोललो जब घर पे जाएगा ना तभी इधर आ जाना. म्हणजे मी त्याचा पण नुकसान नाही केलं. त्याचा गिरायकाचा जो टाइम होता 10 पासून लावलेला, तो आता जाणार होता घरी. मग त्याला मी इकडे बोलून हा व्हिडिओ शूट केलाय. म्हणजे त्याचा पण नुकसान नाही आणि आपल्याला पण व्हिडिओ दाखवता आला की आम्ही शॉपिंग कसं करतो आणि काय. आणि ते दिल बघा हळूहळू वरती चालली. आणि तुम्हाला वरचं एक झलक बघायची आहे का की रूम किती झाले. खालूनच बघा, तुम्हाला दिसतंय रूम झालेला आहे, दिसते ना प्लेन. दिल दाखव कशी जाते, हे बघा दिसते वरती. दिल बघ कशी जाते, दिल कशी जाते. एक कमेंट होते की दिल अशी पडणार नाही, दिल नाही पडणार बघा, एकदम कम्फर्टेबल जाते ती. चला दिलू, वरची झलक दाखवू का नंतर दाखवूया मम्मी? सरप्राईज तुम्हाला. हा, सरप्राईज ना. तर आमची बडबड तुम्हाला कशी वाटली, ब्लॉग कसा वाटला, अजून कोणते वेगवेगळे प्रकारचे तुम्हाला ब्लॉग हवे असतील तर सांगा. रेसिपीज पण येणार आहेत, रेसिपीज पण आम्ही आता बनवायला जातो, पण सध्या आम्ही हाच व्हिडिओ रिलीज करतोय. ते व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि काय काय करा. आणि पुरा वेळ नाही ना मिळत मला, आपल्या कलरचा पण घरामध्ये काम चालू आहे, सगळं गोंधळ आहे घरामध्ये, अडचण आहे बघा. कलरचा एक हात मी थांबवलेला आहे, आता वरती कार्पेंटर आलेले आहेत, रात्री इलेक्ट्रिशियन पण येणार आहे. हे दोघांचं काम झाल्यानंतर परत मला एक हात पेंटचा मारायचा आहे. म्हणजे असे बॅक टू बॅक आणि खूप हे होतं, म्हणजे स्ट्रेस नाही बोलत, खूप कामचा लोड पडतोय पाठी. आणि त्याच्यामुळे मला रेसिपी बनवायला पण नाही. पण रेसिपी आजपासून येणार आहे. आता मम्मी तुम्हाला येणार आहे ह्याच्यामध्ये ओट्सचं काहीतरी बनवून दाखवलं. चला दाखवूया काय बनवणार ओट्सचं. नाही दाखवू नको, इकडे बोल. मी ओट्सची इडली बनवणार. ओट्सची इडली रेसिपी तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पण बघा आणि व्हिडिओला ना लाईक करत जा, कारण व्हिडिओ लाईक केल्यावर आम्हाला पण चांगलं वाटतं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ते डायलॉग नसतं, खरं करायचं असतं. लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. मध्येच कसं जरा थांबायचं आणि पटकन लाईक करून घ्यायचं. मी तर असं करणार. आता ते तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना तर ते पटकन ते सबस्क्राईबचं बटन दाबायचं. तुम्ही 1 लाईक करा, मी 5 रुपये वाटेल.
तुम्ही मला 1000 लाईक द्या, मी 5000 डोनेट करेन. ऑफर ऑफर आहे. ठीक आहे, रेडी असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये आता सांगा. बघा लवकर 4 लाख मध्ये कोण येणार असेल ना, ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पटकन आता लगेच 2 दिवसामध्ये सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे तुम्ही आता या वर्षी माझ्यामध्ये याल, जमा व्हाल माझ्यामध्ये. तर आणि व्हिडिओ मध्ये काय बोलण्यात चुकी झाली असेल, दाखवण्यात चुकी झाली असेल तर माफ करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक तर कराच आणि शेअर करा. टाटा. आणि भाजीवाल्याचं पण आमचा चांगला धंदा होऊ द्या. एवढी सर्व बडबड केली पण एक कॉन्सेप्ट आपण सांगितलं नाही. आपण ना प्रत्येक वेळी वेगवेगळ्या भाजीवाल्याकडून घेतो ना, आपल्याला माहिती पाहिजे की कोणता भाजीवाला चांगली भाजी घेऊन येतो. पण सर्वात आता मीच घेत नाही, त्यांनी आता तो मला बोलला ना, आणि ते कितना पतला हो गया, म्हणजे गाव गई ती ना. तू आतमध्ये आल्यावर मला बोलला तू, म्हणजे 1 वर्षाने मी त्याला बघितलं आज. आता मेन उद्देश मला काय सांगायचं इकडे की आपण जेव्हा जातो ना तर कोणकोणते भाजीवाले ना कधी पण नकलीच माल विकणार, एकदम थर्ड क्लासच माल विकणार. त्यांच्याकडे कधीच जायचं नाही. किती पण कमी असलं तरी काय फायदा नाही, कारण आपल्या हेल्थसाठी आपण घेतो ना. भाजी चांगली असली पाहिजे सर्वात आधी, आणि नंतर बघायचं की त्या चांगल्या भाजीमध्ये कोण आपल्याला स्वस्तात देतो. आता याची गाडी आहे ना, तो संध्याकाळी 5 वाजता येईल ना, तेव्हा त्याची पुरी गाडी रात्री 9 वाजेपर्यंत खाली होईल. आता नाही लागणार, हे ना आता नाही लागणार, लॉकडाऊन आहे ना, म्हणजे बंद आहे ना, नियम आहेत. तर तो आता जाणार, तो उद्याच येणार तो. आणि म्हणजे मी सांगतो भाजीवाला, चांगली भाजीवाले बघायचे, कोण स्वस्तात देते हे बघायचं. आणि ठराविक भाजीवाला ठेवायचा. तेच म्हणतोय मी, रेग्युलर ठराविक भाजीवाला ठेवला ना आपला, तर तो आपल्याला कमी जास्त करून देतो. कमी जास्त. आणि एक असं आणि कधी मी तुम्हाला सांगू, उधारी ठेवू नका त्यांच्याकडे, ते पण गरीब असतात. उधारी नाही कधी करायची. आणि कधी कधी असं होतं ना, समजा आपल्याकडे 5-10 रुपये कमी असेल ना, किंवा मी गेलो समजा खिशात पैसे नाही किंवा कमी पैसे तर मी बोललो 1 किलो ककडी दे, मी तेरे को लाके देता हूं. ते रेग्युलर असेल तर कसं आणून पण देतो तो, विश्वासाने देतात भाजीवाले. आणि हे नवीन असेल ना, हा मला तर नेहमी देतो. आणि काय स्वस्त भाजी, मटरचे शेंगा येतात त्या टायमाला सीझनला, तर हा मला मुद्दाम म्हणजे मेसेज देतो, म्हणजे असं बोलवतो मला, खूप कोणाकडून तरी सांगतो मटर चांगले आले आहेत, तुम्ही घ्या स्वस्त मध्ये. का देतो तुला तो असं? ओळखीची आहे ना, आम्ही नेहमी जाते. आता तुम्हाला मटरचा पण भाव सांगतो. आता सध्या मटर म्हणजे ते आपले हिरवे वाटाण्याचा भाव आहे 40 रुपये पाव, म्हणजे 160 रुपये किलो. आणि जर स्वस्तात घेतलं तर 140 रुपयाला पण देऊन टाकतील ते लोक. पण तुम्हाला खरं सांगतो, त्याचा खरं स्वस्तातली रेट काय असते म्हणजे 30 रुपये किलो, बरोबर ना. आपण 27-27 नाही, पण आम्ही 5-5 किलो उचललेले 27.5 नाही. जेव्हा जास्त महाग असतात तेव्हा सीझन नसतो ना, तेव्हा घ्यायचे नाही ते, तेव्हा महाग असतात. म्हणून आपण ते स्टोर करून ठेवतो ना, तेव्हा आपण घेतो 40 रुपये किलो. आणि ते पण सांगतो तुम्हाला बघा, हिरवे वाटाणे घ्यायचे असतील ना स्टोर ना, डीमार्ट मध्ये स्वस्त आहेत. मला वाटतं ते स्टोर वाटाणे काढलेले 50 का 100 रुपये किलो देतात वाटतं, ह्याला देतात ना सोललेले. तर तुम्ही बाहेर घेण्यापेक्षा ते स्टोरवाले घेऊ शकता. आणि हे हिरवे वाटाणे तुमच्या म्हणजे मुलींना जेव्हा पिरियड्स येतात ना, आम्ही जे फिटनेस तेव्हा त्यांना हे खायला सांगतो. त्याचा पण मी तुम्हाला फायदा सांगून टाकला. 40 रुपये पाव कुठे आणि 30 रुपये किलो कुठे, बरोबर. म्हणजे अशी भाजीचा रेट पण तुम्हाला माहिती पाहिजे, कोणती कधी स्वस्त आहे ना. आता इकडे बघा, आता इथे बघा मकाई आपल्याला कुठे गेले, मकाई कुठे घेतलेली. मकाई तर आपल्याला माहिती आहे 10 रुपये ना. आपण जास्त घेतली म्हणून त्यांनी 20ला 3 देऊन टाकली, नाहीतर असं तुम्हाला येणार नाही तो. नाही असं. आणि आपण भाज्यांचा भाव पण करायला पाहिजे. जास्त घ्यायचं, एक घ्यायचं तिकडे 2 घ्या. आता बघा तो 30-35 ला होते, 30 रुपयालाच घेतलं मग हे. आणि काय मग 40 रुपयाचं ते 30 रुपयालाच घेतलं ना आम्ही. आता लिंबू पण आपल्याला कसं लिंबू लागतात ना आपल्याला रेसिपीज मध्ये. तर असं बघा तो काय बोलला, 10 रुपयाचे 5, 20 रुपयाचे 12, तर तो 10 रुपयाचे 6 पण देईल तुम्हाला, असं नसतं देणार ते. आणि तुम्हाला सर्वांना भाव माहिती आहे, पण आम्ही अशी शॉपिंग करतो. मी पण त्यांच्याबरोबर बार्गेन करतो, पण असं पण बार्गेन करतो की त्यांचं नुकसान पण नाही झालं पाहिजे. बरोबर. आपण मोठे मॉल्समध्ये जेव्हा मॅकडॉनल्ड्समध्ये जातो तेव्हा तर आपण काही विचार नाही करत. आणि कधी मी असं पण बघितलं मम्मी की खरं ह्यांचा फायदा नसतो. आता ते 25 रुपये जुडी पडते, ते बायका लोक तिकडे ना हे म्हणजे कोणतरी लोक तिकडे झगडतात की नाही 20 में ये, पहिला 20 रुपयाचं होतं. पण समजून घ्या की त्यांचा पण तेवढाच असतो ना फायदा, बरोबर. तर त्यांना पण कधी जास्त पण लिमिटमध्ये खाली नाही करायचं, त्यांची भाव खाली नाही करायचा, कारण त्यांना पण पोटापाण्यासाठी काहीतरी पाहिजे असतं है ना. एवढे बिचारे ढकला देतात. तर अजून काय सांगायचं, अजून काय इन्फॉर्मेशन राहिली त्याची? आता आपण एक आपली भाज्या बनवूया आणि आपण कशा वेगळ्या पद्धतीने मी बनवते ना, ते पण मी तुम्हाला दाखवेन. व्हेज कुर्मा, व्हेज कोल्हापुरी भाज्या तर आम्ही नेहमी करतो, पण काय माहितीये एकाची करण्याची पद्धत पण वेगळी असते. आता आपल्याला वाटतं काय भेंडी घेतली तर एवढ्या भेंडीचं करणार काय, पण आपण त्या भेंडीचं जर वेगवेगळे प्रकार केले ना तर ती भेंडी अशी संपून जाईल. आणि आपण ते काय म्हणतो, आपण सॅलड पण आपण बनवणार आहे ना. सॅलड बनवायचं आहे, व्हेजिटेबल सॅलड. त्यात व्हेजिटेबल्स खूप लागणार आहे ना. आता ह्याच्यात बघा आपले बीट नाही आहेत, ह्याच्यामध्ये आपले गाजर नाही आहेत,
है ना. अजून खूप काय भाज्या आहे आणि त्याच्याकडे याच्याकडे. गाजर नाही होते. आणि बोलतात ना पालेभाजी तर नव्हती त्याच्याकडे. नाही पालेभाजी तो आणतच नाही. आणतच नाही ना. नाही. मग ते पालेभाजी वेगळी असतात. कधी कधी असं स्वस्त बघायचे असेल ना पूर्ण लॉट मध्ये एका गाडीमध्ये एकच भाजी असते. हा त्यांच्याकडे पण स्वस्त असते. पाल्याच्या भाजी असतात तर मेथीची भाजी चवळीची भाजी हे सगळ्या भाज्या तो एक गाडीच येते स्पेशल. त्याच कधी कधी स्पेशल गाडीमध्ये जास्त स्वस्त असतं. हा असं डिस्कशन करायला गेलं तर खूप आहे. कारण रेग्युलर आता परचेस करतोय ना मग आयडिया येतात. आता ते आपण कढीपत्ता बिडीपत्ता ना हे सर्व भाज्या घेतल्यानंतर लास्टला कढीपत्ता मागायचा फ्रीमध्ये देणारच ते लोक. नाही मसाला घेतला ना हिरवा मसाला घेतला की त्याच्यामध्ये कढीपत्ता असतोच. नाही फक्त कढीपत्ता हवा असेल तर कढीपत्ता हवा तर आपण मागायचा का म्हणजे हा. थोडासा पाहिजे तर आणि- नाहीतर आपण काय 5 रुपयाचा 10 रुपयाचा विकत घ्यायचा. हा नाही तर थोडी मिरची पण देऊ शकतात. असं काय नाही. हे सर्व हा, गोष्टी आहेत वरून ना. टाकतात ते. आता आपण रेग्युलर घेतो ना त्यांच्याकडे ते लोक मागायची गरज नसते ते लोक देतात. आज लिंबू बघ 5 रुपये लिंबू कुठे होता. आज आपल्याला 10 रुपयाचे 6 लिंबू मिळाले. मग म्हणजे 5 रुपयाचा 1 लिंबू तर आज 5 रुपयाचे 3 लिंबू मिळाले. तर व्हिडिओ संपवूया आपण. आता संपवू याचं मला किचनकडे खूप काम पडलंय. चला बाय बाय कर. बाय बाय.